नमस्कार मॅडम. नमस्कार. मॅडम, तुम्ही आपल्याकडे जी 7 दिवसाची ट्रीटमेंट घेतली आहे, मेडिसिनल ट्रीटमेंट वगैरे, तर त्याचा तुम्हाला काय काय रिझल्ट आला 7 दिवसामध्ये ते प्लीज सांगा ना. सर, मला अगोदर इतका भरपूर त्रास होता. मला सुरुवात म्हणजे माझ्या ऍसिडिटीचा प्रॉब्लेम होता, अनलिमिटेड होता तो. आणि पुन्हा माझी स्किन खराब होती, पुन्हा पाय हातांपायांची नख जे आहे ते काळे काळे पडत चालले होते. हा, आणि पायाचा कमरेचा असं सुया बसल्याने व्हायचं आणि पायामध्ये त्रास होता. अच्छा, पायामध्ये त्रास होता. आणि अजून तुम्हाला धडधड पण व्हायची? धडधड होत. हा, विशेष म्हणजे धडकी भरल्यासारखी व्हायची. अचानक असं घडायच्या अगोदरच धडकी भरायची. टेन्शन वगैरे? टेन्शन भरपूर होत. टेन्शन म्हणजे ते म्हणजे माझी मनस्थितीच खरी बरोबरच नव्हती माझी. त्याच्यामुळे पूर्ण त्रास शरीराला इतका होता की जाणू शकत नव्हती. आता तुम्हाला कसं वाटतंय? कारण कसं वाटतं, 7 दिवसाची ट्रीटमेंट केली मी तर त्याच्यामध्ये 50-60 फरक पडला. माझे जे नख आहे त्याच्यामध्ये पण खूप 50% फरक पडला. नख जे काळे होते ते पूर्ण काळपणा गेलेलं आहे. आणि ऍसिडिटीचा 50% पण तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. पायाचं तर काहीच नाही, सूर्य बसला आणि कमरेमध्ये व्हायचं पण एखाद्या वेळेस होता. अच्छा, म्हणजे आता ते 90% कमी झालेलं आहे. अच्छा, आणि धडगड व्हायची वगैरे ते तर काहीच पूर्णपणे सॉल्व्ह झालं. पूर्ण चिडचिडपणा गेला माझा, शांत एकदम सायलेंट झालं. सायलेंट पडलं. मी तुम्हाला थोडेसे तुमचे सांगे आखडल्याप्रमाणे वाटते. काहीच नाही, एकदम फ्री झालं. एकदम फ्री झालं. थोडीशी उठायला बसायला एकदम आधल्या माणसाला असं वाटायचं ना काही काय आज झालं. स्वतःलाच लाज वाटायची की कसं उठतंय कसं बसणं आहे उशाळा. सगळं पहिल्यासारखीच आहे. मॅम, आणि हा तुम्हाला त्रास किती वर्षापासून होता? 5-6 वर्षापासून. म्हणजे तुमचा 5-6 वर्षाचा त्रास 7 दिवसामध्ये 90% कमी झाला. माझ्या म्हणण्याने तर 90% कमी झाला. 7 दिवसावर. आता पुढे पुन्हा आपण काही दिवस ट्रीटमेंट देऊयात आणि 100% सगळ्या गोष्टी पूर्ण करूयात. बरं, तुम्हाला ट्रीटमेंट नंतर वाटतंय का की आयुर्वेद स्लो काम करतंय, आरामात काम करतं, आयुर्वेदिक गोळ्या औषधी जरा वेळ घेतात काम करायला, असं वाटतंय तुम्हाला? नाही सर, ट्रीटमेंट ते कसं टाइम टू टाइम घेतले ना तर बरोबर व्यवस्थित करतात. तेच विचार जर ठेवले की मला बरं वाटेल, औषधाने मला बरं वाटणार, तो विश्वास आपल्या शरीराचं बऱ्याच ठिकाणी गेले, आयुर्वेदिक पण केलं मी पण ते नाही आवडलं मला. विश्वास पण नसला इथं आल्यापासून मला फरकच पडला. 3 दिवसामध्ये मला फरक जाणवला. मग विश्वास पण नसला. उत्सुक वाटलं की मी कधी हॉस्पिटल मध्ये थँक्यू सो मच मॅम.